तर तर विषय असा होता की ऋतिकाक पिशवी भेटली आणि सगळीकडे नावात नावं असत. ही नावा बघा. तर मित्रांनो, मी मॅडी इंदळकर, आमच्या कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर तुम्ही मागचो सावडावचो धबधबो बघितलास. तर आता आमका जाऊचा असा आज दाजीपूरला एक धबधबो असा. तर त्या धबधब्याकडे जाऊचा असा. तर बघूया 4-5 जण असत मित्र. ते आता इल्यानंतर जाऊ थोड्या वेळात. तर मला वाटतं 2-3 जण काहीतरी कपडे बदलू गेलेत, हाफ पॅन्ट वगैरे घालून येतील. तर ते इल्यानंतर जाऊ मी. तर मग काय रोजचा जाताना येताना तिकडची मजा तुमचं दाखवतच राहा. चल मग जेव्हा तुम्ही पण, मी पण आता जाते जेवतोय. मग आपण भेटू डायरेक्ट धबधब्यावरती. आणि जाताना भेटू, आधी मित्र येईल्यानंतर पण भेटूच. तर बाहेर पडले सगळे आणि ऋतिक इलो हा. आणि कोण आपल्याकडे अजून? प्रज्वल, योगेश आणि कोण? आणि बघू आता कोण कोण येतात ते. खाई गेले ते खाई योग सांगल्याने. इकडे बाबांच्या मठाकडे थांबू सांगितले. नंतर पुढे काही जण नाक्यावरती पण गेले. चला मग आम्ही आता निघतो. चल स्टार्ट मग. बघूया कोण कोण इलेत ते. मगाशी तुमका नावं घेतले त्यात कोण असतात काय बघू आहे. तर चला. इले वाटतं. तर 2 जण असत ते बघा. तर ह्यो योगेश आणि ह्यो प्रज्वल. तर हे 2 जण आणि आम्ही 2 जण. अजून कोण आहेत काय? तर मग आम्ही चाललो. आता आम्ही म्हणत होतो त्यांना तिकडे भेटाय, पण ही आता हयच इले. आता आम्ही सगळे निघतो. हेमंतभाई काय हे का तुम्ही बघितलं असतलाच सावडावच्या धबधब्याचा जो व्हिडिओ केला आहे त्या व्हिडिओमध्ये ह्यो होतो. तर तोच ह्यो हेमंत. तर हेमंत आपल्या पब्लिकला हाय कर. हे पण उतरून कोंड्याची बाजारपेठ. जो रस्तो असा मगाशी तुम्ही पाठी बघला. त्यानंतर ह्या फोंड्याचा बस स्थानक.
विचार आहे काय विचार बघायचं हे काय याला दुकाना मेला आता संपत्ती हेच घ्या बघ गरम मसाले एवढेच मसाला गुगल पे मार तुला काय हवा तुका बाळग्या स्वेटर मी हवे घेतले काय नाही मधीच मेला तू आणि खाऊ बीक घेतोय काय नाही बघा आता प्रज्वलला मधीच भावावरती कसं काय काय मध्येच म्हणता टाइमपास खाऊ काहीतरी घेता म्हणता काका जेवलात नाही हो. काय हवा तुका ही काय कुरकुर हेच तिखट होते टमाट्याचे वाटाणे काय काय असते हे हा हा किती बस झाला बाळग्या बिळग्या घेऊ दे काय तर खाऊ बंद केलं का काय घेतो थम्स अप कमेंट काय असतले ते बघत राहू फक्त पण ही व्हिडिओ लय जमतली लक्षात ठेव बघ क्या दाखव पाणी गरम झालं चालू नाही रे तुम्ही ऍड करता गेट रेडी फाट किती आले आता याचे 40 आज कुछ तूफानी करते हैं थम्सअप 90 झाले आमचा पैसेच नको बत्ती लावता की घराकडे किती वाजता होता ऋतिक 8 वाजता 8 चला ग जेवला चल आता इतरच जाऊचा कायच्या डिक्की तर जस्ट होंडा घाट सुरू झालेलो असा बघा घाट दे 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 पुढे थांबू गाडी पुढे लाव नको लाव आपल्याच्या बाहेर लाव एकदम ह्याच्या का आतमध्ये घेऊ सांग गाडी बघ काही नाही जातात ते आतमध्ये घ्या अजून अशी उभी लाव गाडी अशी उभी लाव तू बघ काय घालतो ही आहे हिला हिला चालू ह्यो टाकणार ह्यो टाकणार महिनारा हे बघ गाडी आणल्या नाही ना आमची गाडी उकलतेले नाही ना हे बघ हो हिरोवालेच कसलो नेता बघतो बघ गॅसच्या माय तर जरा एक छोटोसो धबधबो असा तर थंय जरा बसता जरा टाइमपास दिसता आणि मग परत खाली जाऊया तर तुमका खाली दरी असा ही स्पॉट बघा तर मित्रांनो ह्यो धबधबो नाही असा ह्यो धबधबो नाही असा तर ह्यो छोटोसो धबधबा बस हय जरा टाइमपास भिजताव आणि मग जाताव पुढच्या धबधब्यात आपल्या मेन धबधब्यात आणि हो टन बघा डेंजर टन असा कधी इलाज फोंडा घाटात तर सावकाश जावा तर आपली शिवशाही बस शिवशाही नंतर आपला आठवला की अशा डोंगरामधनं आपले जुने पूर्वज किंवा आपले छत्रपतींच्या काळातले मावळे होते ते कसे डोंगर म्हणजे चढायचे तर आता त्यांची आठवण इल्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी
त्यानंतर आपली आता आलेली आहे सोलापूर कोल्हापूर पणजी लालपरी. बाळग्या माझे फोटो काढ रे. ते हे बाबा लोकांची 16 लाखाची का 15 लाखाची भाई जल्दी नाही आहे ना. धर धर फोटो काढ. धर माझं चांगलं काढ. झाला. आराम से करना, आराम से सूझ जाओ. हाँ हाँ वर वर हात घाल. वर हात घाल. हाँ सर पकड़ के चलो. हाँ चलो चलो. पाणी घालतो आणि यार. ओ भाऊ कुठे चाललाय तुम्ही? कुठे चाललंय? हे काय गाडी भरून चाललोय की आता खाली करायला. कुठं? इकडे बघ. अरे बघ हे मुन्ना जायची गाडी. काय अंदर हॉर्न वाजव. भाईजान हॉर्न वाजव. भाई हॉर्न कैसा है तेरा? तो बस साईडला आहे तो बघ. चालू बजत आहे हो. अरे नाही दाखवा द्या. ए वाजव. अरे हो बघ हो बघ वाजव हो बघ. व्हिडिओ करता व्हिडिओ करता व्हिडिओ. वाजव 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 वाजव. व्हिडिओ अरे चालू आहे माझं चालू आहे. दाबून द्या परत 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 एकदा परत बाळा एकदा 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 बाळा एकदा पाहिजे एकदा एकदा वाजव वाजव. एकदा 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 ऋतिक सपले. जाने दो भाई जाने दो. काय ना हिला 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 हिला. ए त्यांका जाऊचा रे बाबा. डोळ्यात जाऊचा त्यांका. ए आता गाडी आहे. तुम्ही एवढे आता कोण अरे गाडी तो गाडी जाऊन माझ्या. ए थांब रे थांब. ए बाळा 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 फक्त एकदा वाहन वाजू दे का 2 मिनिट बाहेर रुका. हे उतरतच कसं पाहिजे. उडी मार उडी मार उडी मार. बाबूराव को उतारना. अरे बाबूराव भाई यार क्या कर रहे हो? ये इसमें डायरेक्ट नाने का बाबूराव यार. ए योगेश भाई भेंडी. चलो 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 टाटा बाय बाय. चलो चलो जाओ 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 जाओ. कोल्हापूर जिल्हा हद्द सुरू. कोल्हापूर जिल्हा इकडे बघ मुन्ना. ए सुरू. आणि इथे माकड आलेलं आहे. आपण अशा प्रकारे बघू शकता. तर तुम्ही बघू शकतास इकडतो सनसेट पॉइंट असा एक नंबर व्ह्यू काढूया. एक बसाने काढूया. बघा. त्यांना सांगू. जाऊन दे. तर मित्रांनो ह्यो टर्निंग पॉईंट म्हणजे असो विषय असा की इकडे आपली सिंधुदुर्ग जिल्ह्याची एंट्री समाप्त म्हणजे ही सिंधुदुर्ग जिल्ह्याची बॉर्डर असा तुमका दाखव द्या. हे बघा. तर ह्यो बोर्ड असा हीच आपली सिंधुदुर्ग जिल्ह्याची लास्ट बॉर्डर. ह्याच्या पुढे तुमका कोल्हापूर. हे बघा. ह्याच्या पुढे तुमका कोल्हापूर आणि कोल्हापूर म्हणजे इकडनं तुम्ही गेलात की तुमका पहिला गाव भेटताला दाजीपूर जिकडे आपल्या गावचा असा धबधब्यावरती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक डोंगर आणि तो दुसरो डोंगर. त्या डोंगराच्या मधनं रस्तो असा. जर तुमका कॉल वगैरे काय करूचे असतात किंवा काय तुमका इकडे फोटो आणल्यानंतर फोटो काढल्यानंतर तुमका जर समजा अपलोड करूचे असतील इंस्टाग्राम म्हणा फेसबुक म्हणा त्यानंतर व्हॉट्सअपला कोणाक व्हिडिओ पाठवायचे असतात तर तुम्ही इकडे पण पाठवू शकतास कारण का इकडे नेट भेटताला. ह्याच्या पुढे जर तुम्ही गेलास तर तुमका रेंज भेटणार नाही नेट भेटणार नाही. त्यामुळे ह्या 2 डोंगराच्या मधनं आपल्या गावचा असा एका बोलतात खिंड. 2 डोंगर म्हणजे मधना रस्तो म्हणजे खिंड. तर परत बघा हो निळं बोर्ड असा ती आपली सिंधुदुर्गाची लास्ट स्टेज लास्ट बॉर्डर असा. तर हे एक नंबर जागा असा. लवकर लवकर आहे. तो फोटो ला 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 ला.
जातेली गाडी जातेली रे बाबा. काय हा? पेट्टीत बहिणा तर मगाशी तुमका तो सनसेट पॉईंट दाखवल्यानंतर वरती वायतीलास त्या बघा इकडे एक छोटासा हॉटेल असा आणि इकडनं ह्यो रस्तो वरती जाता. जास्त जाऊचा ना आपल्याला थोडाच जाऊचा असा म्हणजे 2-3 मिनटं लागतली. आणि इकडे जाऊचं म्हणजे असा की आपण डोंगराच्या एकदम टॉपला जाणार आणि टॉपला गेल्यानंतर आपल्या पूर्ण जो आपण आता घाट चढून इलाव जो घाट मारून इलाव तो संपूर्ण घाट दिसता. तर आता थंय गेल्यानंतर तुमका घाट दिसत की नाही कारण काय आता धुके असा तुम्ही मगाशी बघितलात तुमका मी दाखवलं तो व्हिडिओ खाली सगळा धुक्या होता त्यामुळे त्या धुक्यात तुमका तो रस्तो पुऱ्या घाटाचा जो रस्तो दिसत की नाही मी सांगू शकत नाही. पण जर दिसलो तर तुमका आता बघूक मजा येत तुमका आवडता म्हणून आम्ही जातो. तर आता थंय गेल्यानंतर तुमका मग मी परत दाखवीन व्हिडिओ तोपर्यंत थांबा तुम्ही. प्रॉपर व्ह्यू आहे. तर ह्यो आपल्या डोंगराचो टॉप लेवलचो भाग इकडनं तुमका काय दिसायचं नाही. मी अगोदर बोललोय जर धुके असतात तर तुमका दिसणार नाही. पण तुमका मी मगाशी जा बोर्ड दाखवलंय त्या बोर्ड दिसता की नाही माका सांगा तुम्ही कमेंटमध्ये दिसता की नाही कारण का आता इकडे धुके असल्यामुळे माका पण दिसत नाही की मी काय व्हिडिओ करतोय. ते बघा गाड्या बिड्यांचा आवाज येतात तुमका वाहनचो. तर ही ती जागा असा येवा नक्की इकडे. आता धुक्याचं सीझन आज उन्हाळ्यात किंवा आपल्या रेग्युलर सीझनमध्ये येईलास तर तुमका इकडचं पॉईंट बघूक भेटात चांगल्यापैकी. आणि तर विषय असं असा की ऋतिकाक पिशवी भेटली आणि ऋतिकचा बड्डे हा. आणि ऋतिक पिशवी घेऊन चाललो आज एका ऋतिकचा बड्डे हा. कशाक आवडली पिशवी काय माहीत नाही पिशवी घेऊन चाललो हा. काही चाललो बाजारात चाललो हा. खवळे आणू. पाणी जरा रस्त्यावर येतं म्हणून त्या कारका लावतले तर पुढे आणि वाईट गेला माझा रे. हो हडीन धबधबो खाया दाजीपूरचं धबधबो खाया चल मग खाया थांबे थांब राऊतवाडी रावतवाडीत ना किती किलोमीटर आहे काका? किती आहे किती किलोमीटर हा बघितलं म्हणून होतो तलाव विकेत झाल्यामुळे तलावात भरलेला नाही. आणि तो याचं चालू असण्याचं चालू हा. नाही काय करतो तो पुढे तकडे वर या डॅम जामता हा त्याचे तास काय असं ना त्याच्यामध्ये रावतावरचा धबधबो रावतवाडीचा धबधबा असा ना ऐसून असं ह्याच रस्ते का खै नाही जाऊ काय आता तरी अर्धा पाऊण तास लागत जाऊ 40 किलोमीटर 40 किलोमीटर ह्या रोडला 40 राधानगरी 30 किलोमीटर हा आणि राधानगरी 30 किलोमीटर हा असं आहे ना 22 ते 24 किलोमीटर ना 22 ते 20 7 किलोमीटर आहे काय मेल्या ऋतिक सांगतं उगाच बहिणा काय हसण्याकचित असतं बहिणीला. या जवळजवळ 7-8-9 किलो जात होय. तुम्ही काल मालवणी पहिल्यावाडी मग गाणी काय वा नाही घेतले खायचे? नागवे तर काका नागव्याचे असत आम्ही तर आमका आता काही करून तुम्ही धबधबा सांगा खय जवळ असतात तो ह्या रस्त्याने जाऊन अर्धा तास लागत जा. कारण का ह्या रस्त्यात धबधबा होतो ना दाजीपूरचो ह्या रस्त्यात धबधबा होतो दाजीपूरचं होतो परंतु पाणी न थाटल्यामुळे हा डॅम लिकेज असल्यामुळे धबधबा नाही. धबधबा नाही असा तर आता लय मोठा प्रॉब्लेम झालो आता काय करायचा हो तर ह्या रस्त्यात सगळं थैसर जावा राऊतवाडी रावतवाडीत किलोमीटर हा तरी ते 7 किलोमीटर 7-8 ना मग काय तास नाही. म्हणतात ते. अरे माका सांग रोड असो असल्यावर गाडी रोड चालली चल ग होता 7-8 किलोमीटर हा चुल्लू घे ना चल रे मेन त्याच्या दार बाबा काय सांगा तुका बहिणारा काय सांग एका सांगा समजणार नाही तर कंटेंट काय आहे तुझा? दाजीपूर धबधबा मग मग त्याच सांगते यांका ते थांबतात सांगा कोण गप्रो मी तर मित्रांनो दाजीपूरचा धबधबा बंद झालो त्यामुळे मी आता म्हटला तुमका काहीतरी दाखवू खोवा म्हणून आम्ही आता इला हसण्याचा धबधब्याक तर तुम्ही सरळ इल्यानंतर कोल्हापूर रस्त्याने बघा सिमेंट रोड गेलो इकडनं राईट मारा आणि ह्या सिमेंट रोडने सरळ आपल्याक जाऊचा आणि सरळ गेल्यानंतर आपल्याक तो धबधबा बघूक भेटतलो. धबधबा म्हणजे काय डॅमचा पाणी सोडला जाता आणि म्हणजे त्या बघूक गेलं तर धबधब्यासारखा पडता त्यामुळे आपल्याक तिकडे जाऊचा. तर
तर सिमेंट रस्त्याच्या इकडनं इल्यानंतर तुम्ही सरळ इकडे जावा, तिकडे सरळ जाऊ नको, इकडे कोपऱ्यात न जावा, इकडे जाऊ सांगला होय. परत मग विचारू काय आमका काय करणार आता, आपल्या इकडचं काय माहीत नाही त्यामुळे लय लपड्या. त्या माणसाक विचारत चल तू दादा चल. चल इथं काय विचारू. होय हडून धबधबो काय हो सरळ जाऊचा कच्चा रस्तो हा. तर सरळ जाऊचा असा, खराब रस्तो असा, सावकाश यावा आणि सावकाश जावा. आता इले ना तरी पण मी माझं पावर ट्रेलर धुवायचो घराडीला. तो आता हय दूध हय तू काल पावडते. खय भेटलास माका काय समजत नाही. आई जवली आवाज येता. पाणी असा तर आपण जस्ट पोचलेलो आहोत हसण्याच्या वॉटरफॉल मध्ये. आपले तिकडे बाईक लागले आहेत 2. प्रज्वल तिकडे गेलो हा वरती उंचावर, मी पण जाते थंय धावतच जातोय. थंडी लय लागता माका आता जीवर येईल की पऊक, पण काय करणार पऊक ते रवाच. आणि इकडे वरच्या साईडला गेल्यानंतर इकडे एक शेड लागता. तिकडे सगळे पोरगे डान्स. हां बोल बोल बोल. तिकडे सगळे पोरगे दारू पितात. हा बोल बोल बोल, काय विषय नाही. तिथंच सगळं विषय नाही. काय काय लावायचं. तर ही शेड असा, ह्या काय ता बघा सगळीकडे नावात असत. ही नावा बघा. पार्टीसाठी एक नंबर आहे. मग हेच आपण जेवण बिवून बनवू शकतो. नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा आपण चांगला करू. तर चला बाहेरचा नजारा बघूया आपण. तर तो आता काय फिरता तर मित्रांनो हळल्यानंतर सगळे नाटका करू लागले आहेत माझे मित्र. सगळे म्हणतात की आम्ही पोहणार नाही, आम्ही भिजणार नाही, पण मी तुमच्यासाठी म्हणून भिजान दाखवतलंय आणि भिजतलंय. थंडी जरी माका लागली तरी मी भिजतलंय. तर तुम्ही मी भिजताना जरा बघा.
घेत नाही म्हणजे आधी सांगते. ठीक आहे असं टाकतले खाली. ए मुन्ना तर मित्रांनो मी एकट्यान मजा केलोय धबधब्याची. तर तुम्ही येवा हसण्याचा धबधबा बघा. किती आणि माझे कपडे रवले परत खाली जाऊचा लागला. तर मित्रांनो मजा येईल. तर आता लय वाजले असत, भरपूर वाजले, काळोख पण झालं, थंडी पण लागता, धुक्या पडला इकडचं वातावरण म्हणजे एकदम थंडीचं वातावरण, त्यामुळे थंडी लागता. येळावर घरात जाऊया. जाताना तुमका काय मी दाखवता नाही कारण काय काळोख पडतलो आणि व्हिडिओ संपवचा म्हटल्यानंतर घराकडे जाऊन मी काय व्हिडिओ संपवचा नाही. खयच व्हिडिओ संपत. तर तुमका जरी ही व्हिडिओ आवडली तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसत तर त्यांच्यानी सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुमका मी प्रत्येक व्हिडिओ दिसान आणि बेल आयकॉन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन करा. म्हणजे मी जेवढे व्हिडिओ टाकेन तुमका लगेच नोटिफिकेशन आहेत, तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहशाल. तर असंच माका सपोर्ट करीत राहा प्रत्येक व्हिडिओ. कारण काय मी तुमका असेच व्हिडिओ दाखवित राहान. तर आतासाठी बाय बाय, टाटा. रोजच्या प्रमाणे तुमका मी भेटतोय पुढच्या व्हिडिओत. परत एकदा जाता बघा यो असा हसण्याचा धबधबा. तर पुन्हा एकदा टाटा आणि बाय बाय.